नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर। आज मी तुम्हाला भरलेली कारली कशी बनवतात ती दाखवणार आहे साधी पद्धतीने। चला तर मग बघूया साहित्य। कारली आहे मी अशी कापून घेतली आहे आणि ह्याच्यात बिया काढून घेतल्या। हे बघा, असे बिया काढून घेतल्या। छोटी छोटीच आहे कारली, तुम्ही मोठी घेतली तरी चालेल। 8-9 कारली आहेत माझ्याकडे, ती कापून घेतली आहे मी। हे ओलं खोबरं ह्याच्यामध्ये भरायचं आहे, उभा कांदा, तो वाटण करायचं आहे, थोडंसं गूळ घालायचं, एवढं नाही घालायचं, थोडंसं घालायचं आहे। हा कांदा थोडा भाजून घ्यायचा आहे तळून, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी। ते वाटणामध्ये गरम मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे थोडीशी, जिरा पावडर, धना पावडर आणि मालवणी मसाला आणि मीठ चवीनुसार। हे एवढं घालून वाटण करायचं आणि ते कारल्यामध्ये भरायचं आहे। तोपर्यंत मी आता कांदा भाजून घेते। तर चमचे मी याच्यामध्ये तेल टाकलं आणि आता हा कांदा मी भाजून घेते। थोडा लालसर होईपर्यंत भाजायचा, म्हणजे नरम पडेल तो थोडा। तर भाजून घेते मी कांदा। कांदा आता भाजून झाला आहे, गॅस मी आता बंद केला आहे। आता मी हे वाटण काढून घेते, कारल्यामध्ये भरायचं। हे खोबरं, कांदा हे सगळं मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये कांदा मिक्स करून थोडंसं गूळ घालते। गरम मसाला घालूया, थोडी हळद, अर्धा चमचा पण नको, थोडी कमीच घालायची। जिरा पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर नाही, सॉरी, धना पावडर, जिरा पावडर, जिरा पावडर थोडीशी। आणि आता मालवणी मसाला आपण 1 चमचा, म्हणजे 1 चमचा भरून नको, जरा तिखट आहे ना म्हणून थोडा मी कमी घालते, तुम्हाला पाहिजे। ह्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता, मी घातलाय नाही। आणि चवीपुरतं मीठ। हे सगळं वाटण एकत्र वाटून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून। हे बघा, मी आता असे वाटून घेतलेलं आहे। आता हे ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये मिक्स करते। तोपर्यंत पाणी पण मी तापत ठेवलं आहे, म्हणजे पाणी उकळलं का ते वाफून घ्यायचे आहेत ना कारली, आणि वाफून घेतल्यानंतर मग ती फ्राय करायची आहे। आता हे सगळं मिक्स करून मी भरून घेते ह्याच्यामध्ये। आणि ह्या ताटलीला मी पाणी लावून, हे तेल लावून ठेवलेलं आहे। हे बघा, हे असं मी आता हे कांदा, तो तळलेला कांदा आणि हे मिक्स केलं आहे आता हे मी सगळं। आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला भरून दाखवते। हे तुम्ही दोऱ्याने पण असं बांधू शकतात, बांधायचं असलं तर। मी काय तसं बांधणार नाही। हे बघा, असं भरून ठेवायचं त्याच्यामध्ये। ह्याला मी तेल लावून ठेवलं या ताटलीला, त्याच्यामध्ये आता ते वाफवायला ठेवणार आहे। पाण्याला आता उकळी आलेली आहे, तापलं आहे पाणी आता। आता मी हे वाफवायला ठेवते, त्याच्यावर जाळी ठेवली आणि आता हे तेल लावून ठेवलेले ह्याच्यावर मी ठेवले आहेत। असे ठेवायचे आणि ह्याच्यावर ही आमची झाकणी ठेवायची, म्हणजे ते चांगलं वाफून येणार। जसं आपण मोदक वगैरे उघडतो ना, तसंच ते उकडायचं असतं। 15 ते 20 मिनिटं उकडायची, नंतर मग ते तळायचे। आता उकडली काय बघते आहे मी। आता ही फ्राय करायची नंतर।
ते फ्राय करून घ्यायचे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. खूप खूप कमेंट